Hello friends, today we starts our new chapter and the name of that chapter is Superposition of Waves which is the sixth chapter. तर त्यामध्ये फर्स्ट ऑफ ऑल बघू आपण इंट्रोडक्शन. तर इंट्रोडक्शन हा फर्स्ट 6.1 नंबरचा टॉपिक आहे. तर त्यामध्ये बघू व्हॉट आर द कॉमन प्रॉपर्टीज ऑफ वेव्स. यामध्ये आपण टोटली सुपरपोजिशन ऑफ वेव्स म्हणजे वेव्हबद्दल डिस्कस करणार आहोत. तर फर्स्ट ऑफ ऑल काय कॉमन प्रॉपर्टीज कोणकोणत्या आहे वेव्हच्या. The common properties of wave, that is the first period, second is the frequency, third is the velocity, fourth amplitude and fifth is the wavelength. तर first बघू आपण period. What is period? Period means the time taken by particle of medium to complete one vibration is called as period of the wave. One vibration complete होण्यासाठी जेवढा वेळ लागेल त्याला आपण period असं म्हणू शकतो, जे की कॅपिटल टी ने इंडिकेट करतो. त्यानंतर नाही frequency, that is indicated by small n. The number of vibration performed by particle per second, this is called as the frequency of the wave. The number of vibration performed by particle per second, जे पर सेकंदाला काहीतरी व्हायब्रेशन होणार आहे त्याला आपण काय म्हणतोय, फ्रिक्वेन्सी असं म्हणतोय. ते कशाने इंडिकेट करतोय आपण, n ने इंडिकेट करतोय. त्यानंतरून वेलोसिटी, that is indicated by small v. The distance covered by a wave per unit time is called as the velocity of wave. जे की simple definitions आहे. त्यानंतर नाही amplitude, which is indicated by capital A. Amplitude of a wave of motion is the largest displacement of particle of a medium through which the wave is propagating from its rest position. वेव प्रोपोगेट झाल्यानंतर जे काही डिस्प्लेसमेंट आहे, कसं डिस्प्लेसमेंट, लार्जेस्ट डिस्प्लेसमेंट, त्या डिस्प्लेसमेंटला आपण म्हणतो amplitude, which is the capital A. त्यानंतर आहे वेवलेंथ. वेवलेंथ मीन्स wavelength is the distance between two successive particle which are in the same state of vibrations. म्हणजेच काय, वेवलेंथ काय आहे, वेवलेंथ इज द डिस्टन्स बिटवीन टू सक्सेसिव्ह पार्टिकल, दोन सक्सेसिव्ह पार्टिकल मधलं डिस्टन्स केव्हाच, विच आर इन द सेम स्टेट ऑफ व्हायब्रेशन, जेव्हा दोघेही सेम स्टेट ऑफ व्हायब्रेशनमध्ये असेल. म्हणजेच बघा आहे, दोन्ही जर क्रेस्टमध्ये असेल तर दोघांचं डिस्टन्स, दोन्ही जर ट्रफमध्ये असेल तर दोघांचं डिस्टन्स, ते ट्रफचं दोघांच्या लेवलचं डिस्टन्स त्या. आता त्यानंतर नाही प्रोग्रेसिव्ह वेव्ह. तर प्रोग्रेसिव्ह वेव्ह काय, डिफाईन द प्रोग्रेसिव्ह वेव्ह विथ अन एक्झाम्पल. A wave in which the disturbance produced in the medium travels in a given direction continuously. काय आहे, a wave in which the disturbance produced in the medium travel in a given direction. कसं आहे, एका पर्टिक्युलर गिव्हन डायरेक्शनला ट्रॅव्हल होणार आहे वेव्ह, विदाउट एनी डॅम्पिंग ऑर ऑब्स्ट्रक्टिंग, कोणत्याही प्रकारचं डॅम्पिंग और ऑब्स्ट्रक्टिंग न होता, फ्रॉम वन पार्टिकल टू अनदर, एका पार्टिकल पासून दुसऱ्या पार्टिकल कडे. इट इज द प्रोग्रेसिव्ह वेव्ह और ट्रॅव्हलिंग वेव्ह. कशी वेव्ह, की डिस्टर्बन्स प्रोड्यूस जरी झाला, वेव्ह इन विच डिस्टर्बन्स प्रोड्यूस्ड इन अ मिडियम ट्रॅव्हल इन अ गिव्हन डायरेक्शन, म्हणजे डिस्टर्बन्स प्रोड्यूस झाला त्यानंतरून ही वेव्ह कशी आहे, कोणत्याही प्रकारचं डॅम्प आणि ऑब्स्ट्रक्शन नाही होते त्यामध्ये, फ्रॉम वन पार्टिकल टू अनदर पार्टिकल, आणि वेव्ह ट्रॅव्हल होते कंटिन्युअसली. त्या वेव्हला कोणती वेव्ह म्हणू शकतो आपण, प्रोग्रेसिव्ह वेव्ह और ट्रॅव्हलिंग वेव्ह. आता एक्झाम्पल बघा, इथे जी वेव्ह दिसते खाली, ही जी वेव्ह दिसते आहे आपल्याला, ती आहे प्रोग्रेसिव्ह वेव्ह. आता एक्झाम्पल बघू आपण प्रोग्रेसिव्ह वेव्हचं. द साऊंड वेव्ह विच इज प्रेशर वेव्ह कन्सिस्टिंग ऑफ अ कॉम्प्रेशन अँड रिअर फ्रॅक्शन ट्रॅव्हलिंग अलॉंग दी डायरेक्शन ऑफ प्रोपगेशन ऑफ वेव्ह. जी की साऊंड वेव्ह आहे ती आपण म्हणू शकतो की एक्झाम्पल आहे प्रोपगेशन वेव्हचं. आता त्यानंतर काही कॅरेक्टरिस्टिक्स बघू आपण. स्टेट द कॅरेक्टरिस्टिक्स ऑफ प्रोग्रेसिव्ह वेव्ह. Each particle in a medium execute the same type of vibration and the particle vibrate about their mean position performing a simple harmonic motion. Particle कोणती मोशन परफॉर्म करणार आहे व्हायब्रेट होताना, सिंपल हार्मोनिक मोशन परफॉर्म करणार आहे. सेकंड पॉइंट, all vibrating particle of the medium have same amplitude, period and frequency. जे पार्टिकल व्हायब्रेट होणार आहे त्या मीडियमला, त्यांना जे ॲम्प्लिट्यूड असणार आहे, पिरियड असणार आहे आणि जी फ्रिक्वेन्सी असणार आहे ती कशी असणार आहे, सेम असणार आहे. द फेज चेंज फ्रॉम वन पार्टिकल टू अनदर, आणि जो फेज असणार आहे तो कसा चेंज होणार आहे, वन पार्टिकल टू अनदर. नंबर ऑफ पार्टिकल रिमेन्स परमनंटली, नो पार्टिकल रिमेन्स परमनंटली रेस्ट, कोणत्याही प्रकारचा पार्टिकल परमनंटली रेस्ट नाही आहे. इच पार्टिकल कम टू रेस्ट मोमेंटरीली व्हाईल ॲट एक्स्ट्रीम पोझिशन ऑफ व्हायब्रेशन. कसं आहे, मोमेंटरीली, इच पार्टिकल कम टू रेस्ट, मोमेंटरीली रेस्ट होणार आहे, व्हाईल
ॲट द एक्स्ट्रीम पोझिशन ऑफ व्हायब्रेशन, जेव्हा व्हायब्रेशनच्या एक्स्ट्रीम पोझिशनला पोहोचेल तेव्हा. द पार्टिकल अटेन मॅक्झिमम व्हेलॉसिटी व्हेन दे पासेस थ्रू देअर मेन पोझिशन. जेव्हा पार्टिकल मेन पोझिशनमधनं पास होणार आहे तो काय करणार आहे, मॅक्झिमम व्हेलॉसिटी अटेन करणार आहे. ड्युरिंग द प्रोपगेशन ऑफ वेव्ज एनर्जी इज ट्रान्सफर्ड अलॉंग द वेव्ज. जेव्हा वेव्हचं प्रोपगेशन होणार आहे तेव्हा काय होणार आहे, एनर्जी ट्रान्सफर होणार आहे वेव्हमध्ये, त्या वेव्ह थ्रू, वेव्ह अलॉंग दी वेव्ज. देअर इज नो ट्रान्सफर ऑफ मॅटर, कोणत्याही प्रकारचं मॅटर तिथे ट्रान्सफर नाही होणार. द वेव्ह प्रोपगेट थ्रू द मीडियम विथ ए सर्टन व्हेलॉसिटी. दिस व्हेलॉसिटी डिपेंड्स अपॉन द प्रॉपर्टीज ऑफ मीडियम. आणि जी काही व्हेलॉसिटी असणार आहे आपली ती कशावरती डिपेंड आहे, जी की मीडियम घेणार आहे आपण त्या मीडियमच्या प्रॉपर्टीजवरती डिपेंड असणार आहे. प्रोग्रेसिव्ह वेव्ह आर ऑफ टू टाईप्स. आता जी काही प्रोग्रेसिव्ह वेव्ह आहे तिचे कोणकोणते टाईप असणार आहे, दोन टाईप आहे. जो की फर्स्ट टाईप आहे ट्रान्सवर्स वेव्ह आणि सेकंड आहे लॉन्जिट्युडिनल वेव्ह. त्यानंतर बघू आपण स्टेट अँड एक्सप्रेशन फॉर सिम्पल हार्मोनिक प्रोग्रेसिव्ह वेव्ह ट्रॅव्हलिंग अलॉंग द पॉझिटिव्ह एक्स डायरेक्शन अँड एक्सप्लेन द टर्म इन्व्हॉल्व्ड इन इट. काय करायचं आहे आपल्याला, एक्सप्रेशन फाइंड आउट करायचं आहे. कशासाठी, सिम्पल हार्मोनिक प्रोग्रेसिव्ह वेव्ह कशी, ट्रॅव्हलिंग अलॉंग द पॉझिटिव्ह एक्स डायरेक्शन. कशी होती ती, की जी पॉझिटिव्ह एक्स डायरेक्शनला ट्रॅव्हल होणार आहे त्यासाठी आपल्याला एक्सप्रेशन बघणार आहोत. आता बघू आपण एक्सप्रेट इट डिफरंट अदर फॉर्म. आता फर्स्ट पॉईंट बघू त्यामध्ये आपण. इक्वेशन ऑफ सिम्पल हार्मोनिक प्रोग्रेसिव्ह वेव्ह ट्रॅव्हलिंग अलॉंग द पॉझिटिव्ह एक्स डायरेक्शन इज गिव्हन बाय y of xt इज इक्वल टू a साइन ऑफ के एक्स मायनस ओमेगा टी. जे की पॉझिटिव्ह डायरेक्शनसाठी सिम्पल हार्मोनिक्सचं आपलं इक्वेशन काय आहे, y of xt is equal to a sin of kx minus omega t, where a is the amplitude, omega is the angular frequency, t is the time and k is the wave number. सेकंड काय आहे, वेव्ह नंबर. व्हॉट इज द वेव्ह नंबर, जसं की आपण बघितलं वेव्ह नंबर म्हणजे माहिती आहे आपल्याला. वेव्ह नंबर कशाने इंडिकेट करतात, जो की के ने इंडिकेट करतात. वेव्ह नंबर के इज इक्वल टू 2π डिवाइड बाय लॅम्बडा. आणि जे की इक्वेशन आहे आपलं सिम्पल हार्मोनिक मोशनचं फॉर पॉझिटिव्ह एक्स डायरेक्शन, त्यामध्ये आपण व्हॅल्यू पुटअप करून देऊ तर काय भेटेल आपल्याला, देअरफॉर y ऑफ एक्स टी इज इक्वल टू a साइन ऑफ 2πx डिवाइड बाय लॅम्बडा मायनस ओमेगा टी ब्रॅकेट कंप्लीट. आता त्यानंतरून थर्ड पॉईंट बघू, अँग्युलर व्हेलॉसिटी. अँग्युलर व्हेलॉसिटी मीन्स ओमेगा विच इज इक्वल टू 2πn. सेम जसे की आपण वेव्ह नंबरची व्हॅल्यू पुटअप केली तसेच आपण ओमेगाची सुद्धा व्हॅल्यू पुटअप करून देऊ तर काय भेटेल आपल्याला, y ऑफ एक्स टी इज इक्वल टू a साइन ऑफ 2πx डिवाइड बाय लॅम्बडा मायनस 2πn इंटू टी. फक्त काय केलं आहे आपण, ओमेगाची व्हॅल्यू पुटअप करून दिली. आता बघा जो की 2π आहे, जो 2π काय करू आपण, दोन्ही टर्ममधून ब्रॅकेटच्या बाहेर लिहून घेऊ. y ऑफ एक्स टी इज इक्वल टू a साइन ऑफ 2π इंटू एक्स डिवाइड बाय लॅम्बडा मायनस एन टी ब्रॅकेट कंप्लीट. आता त्यानंतरून फ्रिक्वेन्सी, विच इज द फ्रिक्वेन्सी, व्हॉट इज द फ्रिक्वेन्सी, फ्रिक्वेन्सी मीन्स रेसिप्रोकल ऑफ टाइम पिरियड. तर काय भेटेल आपल्याला, एन इज इक्वल टू 1 डिवाइड बाय 2 1 डिवाइड बाय टी. तर काय करू आपण, जो की स्मॉल एनची व्हॅल्यू जी की फ्रिक्वेन्सी आहे ती जो की वरचा ब्रॅकेट आहे आपला y ऑफ एक्स टी इज इक्वल टू a साइन ऑफ 2π a साइन 2π इंटू ब्रॅकेट एक्स डिवाइड बाय लॅम्बडा मायनस एन टी ब्रॅकेट कंप्लीट. यामध्ये फक्त आपण स्मॉल एनची व्हॅल्यू पुटअप करू तर काय भेटतंय बघू आपण खाली. फ्रिक्वेन्सीमध्ये फोर्थ पॉईंटमध्ये y ऑफ एक्स टी इज इक्वल टू a साइन 2π इंटू ब्रॅकेट एक्स डिवाइड बाय लॅम्बडा मायनस स्मॉल टी डिवाइड बाय कॅपिटल टी ब्रॅकेट कंप्लीट. आता त्यानंतरून फिफ्थ पॉईंट आहे जो की वेव्ह फ्रिक्वेन्सी. वेव्ह फ्रिक्वेन्सी v इज इक्वल टू काय आहे, एन लॅम्बडा इज इक्वल टू काय भेटेल आपल्याला, लॅम्बडा बाय टी. बिकॉज ऑफ ड्यू टू एन इज इक्वल टू काय आहे 1 डिवाइड बाय टी, म्हणून v इज इक्वल टू काय भेटेल आपल्याला, लॅम्बडा डिवाइड बाय टी. देन वी गेट y ऑफ एक्स टी इज इक्वल टू a साइन 2π डिवाइड बाय लॅम्बडा इंटू ब्रॅकेट एक्स मायनस व्ही टी. बघा इथे काय रिअरेंज केली आहे की जो लॅम्बडा आहे तो काय केला आहे, टोटल ओव्हरऑल ब्रॅकेटच्या बाहेर कॉमन काढून घेतलेला आहे. जर लॅम्बडा कॉमन काढला, बघा या टर्ममध्ये फोर्थ जी फ्रिक्वेन्सीची टर्म आहे त्यामध्ये बघा, जर जो डिनॉमिनेटरचा एक्स डिवाइड बाय लॅम्बडा, तर जर लॅम्बडा आपण ओव्हरऑल कॉमन काढला तर काय उरेल ब्रॅकेटमध्ये, एक्स मायनस लॅम्बडा डिवायडेड बाय लॅम्बडा टी डिवाइड बाय कॅपिटल टी उरेल. बरोबर, काय उरेल, एक्स मायनस लॅम्बडा टी डिवायडेड बाय कॅपिटल टी. मग लॅम्बडा डिवाइड बाय कॅपिटल टी ही टर्म जर आपण सेपरेट आउट केली
आणि स्मॉल टी जर सेपरेट आउट लिहिला तर लॅमडा डिवाइड बाय कॅपिटल टी आपण व्ही लिहू शकतो. म्हणजेच वरच्या ब्रॅकेटमध्ये काय चेंज होईल, व्ही टी होईल आणि फक्त इकडे काय राहील फर्स्ट टर्ममध्ये एक्स राहील. समजतंय काय केलंय आपण, फक्त जो लॅमडा आहे तो ओव्हरऑल ब्रॅकेटच्या बाहेर काढलाय, 1 डिवाइड बाय लॅमडा कॉमन काढलेला आहे आणि त्यानंतरून जो की लॅमडा टी डिवाइड बाय कॅपिटल टी ही टर्म भेटणार आहे आपल्याला सेकंड टर्म आणि त्यामध्ये लॅमडा डिवाइड बाय टी याची व्हॅल्यू आपण व्ही पुटअप करत आहोत. तर काय भेटेल आपल्याला फायनल टर्म, वाय ऑफ एक्स टी इज इक्वल टू ए साइन 2 पाय डिवाइड बाय लॅमडा इंटू एक्स मायनस व्ही टी. आता त्यानंतरून बघू आपण 6.4 नंबरचा टॉपिक, जे की बाकीचे टॉपिक आहे ते रिड्यूस्ड सिलेबसमध्ये आहे. Superposition of waves. State and explain the principle of superposition of waves. When two or more waves traveling through a medium passes through a common point, काय आहे, एक आणि एकापेक्षा जास्त वेव्स कुठून पास होत आहे, ट्रॅव्हलिंग थ्रू मीडियम, आणि पॉईंट कसा आहे, कॉमन पॉईंटमध्ये पास होणार आहे. इच वेव प्रोड्यूस इट्स ओन डिस्प्लेसमेंट, आणि प्रत्येक वेव तिथे स्वतःचं डिस्प्लेसमेंट प्रोड्यूस करत आहे. ॲट दॅट पॉईंट, ज्या पॉईंटमध्ये जो की कॉमन पॉईंट आहे त्या पॉईंटला प्रत्येक वेव तिचं डिस्प्लेसमेंट प्रोड्यूस करत आहे. इंडिपेंडंट प्रेझेन्स ऑफ अदर वेव्स, जे की दुसऱ्या वेववरती डिपेंड नसणार आहे. द रिझल्टंट डिस्प्लेसमेंट ॲट दॅट पॉईंट, आणि जे की रिझल्टंट डिस्प्लेसमेंट त्या कॉमन पॉईंटला आपल्याला भेटणार आहे ते काय असणार आहे, इज इक्वल टू द व्हेक्टर सम ऑफ डिस्प्लेसमेंट ड्यू टू इंडिव्हिज्युअल वेव्स. इज इक्वल टू काय असणार आहे, सम असणार आहे, कशी, व्हेक्टर सम ऑफ डिस्प्लेसमेंट ड्यू टू द इंडिव्हिज्युअल वेव ॲट दॅट पॉईंट. ज्या की इंडिव्हिज्युअल वेव असणार आहे त्यांचं व्हेक्टर सम म्हणजे त्यांची व्हेक्टर ॲडिशन करून जे भेटणार आहे आपल्याला ते रिझल्टंट डिस्प्लेसमेंट भेटणार आहे आपल्याला. आता त्यानंतर बघू आपण, जी की डायग्राम दिसते आपल्याला सुपरपोजिशन वेव्हची डायग्राम आहे. आता यामध्ये आपल्याला नेक्स्ट बघायचं आहे, एक्सप्लेन द सुपरपोजिशन ऑफ टू वेव्स. हे जे की आहे याचा तुम्ही स्क्रीनशॉट करून तुम्ही लिहू शकतात, जे की बेसिक इन्फॉर्मेशन आहे त्याबद्दल. डिस्प्लेसमेंट, ॲज डिस्प्लेसमेंट इज अ व्हेक्टर, द इंडिव्हिज्युअल डिस्प्लेसमेंट आर ॲडेड बाय कन्सिडरिंग देअर डायरेक्शन. व्हेक्टर असेल तर काय करतो आपण, त्यांच्या डायरेक्शन बघून त्यांची ॲडिशन करतो आपण. आता त्यानंतर जो की सिंपल टॉपिक आहे, एक्सप्लेन द सुपरपोजिशन ऑफ टू वेव्स पल्सिंग मूविंग टू पल्सेस मुव्हिंग टुवर्ड्स इच अदर विथ इक्वल एम्प्लिट्यूड अँड सेम पेज. काय होत आहे, दोन वेव्स एकमेकाकडे अट्रॅक्ट होत आहे, एकमेकाकडे येत आहेत, त्यासाठी आपल्याला एक्सप्लेन करणार आहोत आपण. आणि ॲम्प्लिट्यूड वगैरे कसं आहे त्यांचं, ॲम्प्लिट्यूड आणि फेज सेम असणार आहे. बघू आपण, सुपरपोजिशन ऑफ टू वेव्स पल्सेस, जे की वेव्ह पल्सेस आहे ते कसं असणार आहे, हॅव्हिंग इक्वल एम्प्लिट्यूड अँड सेम पेज मुव्हिंग टुवर्ड्स इच अदर. काय होत आहे, एकमेकांकडे येतात त्या. आता फर्स्ट पॉईंट बघू आपण, द प्रोपगेशन ऑफ अप्रोच वेव पल्स, their superposition after every second, their superposition and their propagation after superposition are as shown in figure A to figure F. बघा काय म्हणतात ते, द प्रोपगेशन ऑफ अप्रोचेस ऑफ वेव्ह पल्स, their successive position after every second and their superposition and their propagation after superposition as shown in figure A and F. बघा, ज्या की दोन वेव्ज आहे, जी की फर्स्ट कंडिशन आहे, बरोबर. काय होत आहे फर्स्ट कंडिशनमध्ये, दोन वेव्स काय होत आहे एकमेकाकडे येत आहे, अप्रोच होत आहे, आणि त्यानंतरून काय होत आहे, प्रोपगेशन झाल्यानंतरून जी की फिगर एफ मध्ये आपल्याला दिसते. बघा फिगर ए मध्ये काय म्हणतात, ते अप्रोच होत आहे, दोन्ही टुवर्ड्स इच अदर येत आहे दोन्ही वेव्स, आणि फिगर एफ मध्ये काय म्हणू शकतो आपण, दोन्ही वेव्स कशा एकमेकापासून लांब जातात, तेच या फर्स्ट पॉईंट मध्ये बघतोय आपण. त्यानंतर कन्सिडर टू वेव्स क्रॉसिंग इच अदर बिटवीन टी इज इक्वल टू 2 अँड टी इज इक्वल टू 4. बघा टी इज इक्वल टू 2 आणि टी इज इक्वल टू 4 जर बघितलं आपण तर काय होत आहे, ज्या की दोन वेव्स आहे त्यांनी काय केलं, एकमेकाला क्रॉसिंग केलेलं आहे. Consider two waves crossing each other at t is equal to 2 and t is equal to 4 as shown in figure C. बघा फिगर C बघा, फिगर D बघा आणि फिगर E बघा. बघा फिगर C मध्ये काय झालंय, खूप जवळ आलाय. त्यानंतर फिगर D मध्ये काय झालंय की दोघांनी एकमेकाला क्रॉस केलेला आहे, आणि बघा दोघांची डायरेक्शन जशी एकमेकांकडे येत होती तशी दोघांची डायरेक्शन आता कशी होणार आहे, D मध्ये ऑपोजिट डायरेक्शनला गेलेले आहे दोघं. दिसतंय आपल्याला जेव्हा ते एकमेकाला क्रॉस करणार आहेत तेव्हा. Hence, here the two waves pulses superpose and the resultant displacement is equal to the sum of displacement due to the individual wave pulse, and this is the constructive interference. आणि त्याला काय म्हणणार आहोत आपण, constructive interference म्हणणार आहोत. केव्हा, टू वेव्ह पल्सेस आर सुपर इम्पोज, म्हणजे दोघे एकमेकावर जेव्हा
येऊन सुपरइम्पोज म्हणजे दोघी एकमेकांना जेव्हा ट्रॅव्हर्स करणार आहे त्या कंडिशनला आपण सुपरपोज म्हणू शकतो. आणि यालाच काय म्हणू शकतो आपण कन्स्ट्रक्शनला कन्स्ट्रक्टिव्ह इंटरफरन्स. कोणता इंटरफरन्स असेल तो कन्स्ट्रक्टिव्ह इंटरफरन्स. त्यानंतरून द डिस्प्लेसमेंट ड्यू टू द वेव्ह पल्स आफ्टर क्रॉसिंग t इज इक्वल टू 5 अँड t इज इक्वल टू 6. बघा t इज इक्वल टू 5 आणि t इज इक्वल टू 6 ला काय होत आहे as shown in figure F and figure G. The displacement due to the wave pulse जी की डिस्प्लेसमेंट्स आहे ती कुठं बघतोय आपण वेव्ह पल्स आफ्टर क्रॉसिंग F आफ्टर क्रॉसिंग t इज इक्वल टू 5 अँड t इज इक्वल टू 6 सेकंड as shown in figure F आणि G मध्ये. F आणि G मध्ये काय बघतोय आपण की दोघांनी काय केलं जे डिस्प्लेसमेंट आहे वेव्ह पल्सचं ते आपल्याला दिसतंय की वेव्ह पल्सची किती डिस्प्लेसमेंट झालंय ते. After crossing each other, both wave pulses continue to maintain their individual shapes. जेव्हा एकमेकांना क्रॉस करतात आहे दोन्ही वेव्ह पल्स त्यानंतरून एक लास्ट स्टेप दिसते आपल्याला जी मध्ये. तिथे काय होत आहे की परत जो की शेप होता पहिलेचा त्या शेपमध्ये त्याची जी पोझिशन आहे ती काय करणार आहे मेंटेन करणार आहे. आफ्टर क्रॉसिंग इच अदर बोथ वेव्ह पल्सेस कंटिन्यू मेंटेन देअर इंडिव्हिज्युअल शेप. तसंच सेम आपण ऑपोजिटकडे जाण्यासाठी बघणार आहोत. ते आपण आपल्या नेक्स्ट लेक्चरमध्ये डिस्कस करू. ओके, थँक्यू.